पत्रकारितेचा एक कालखंड मी पाहिलेला आहे. तो कालखंड जवळजवळ 82, 90, 95 पर्यंत तो ओढत नेता येईल. तो काळ मराठी पत्रकारितेतील किंवा एकूणच देशामधल्या पत्रकारितेतील एक सुवर्णकाळ असा मानला जातो. त्यावेळी काही दिग्गज पत्रकारांबरोबर, संपादकांबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली आणि या सगळ्या संपादकांचे कप्तान किंवा कॅप्टन म्हणूया आज आमच्याबरोबर आहेत. आमच्याबरोबर आहेत कुमार केतकर साहेब. केतकर साहेब, तुमच्याबरोबर काम करतानाची जी पत्रकारिता आहे किंवा राजकीय पत्रकारिता, एक वेगळ्या प्रकारे विचारमंथन, वैचारिक देवाणघेवाण हे आता खूप कमी झालेली आम्ही पाहतो आहोत. तर तुम्ही आता जवळजवळ पत्रकारितेतून फुल टाईम पत्रकारितेतून जर निवृत्त झाला असं म्हणता येईल, तर मागे वळून पाहताना तो कालखंड जो आहे तो तुम्हाला कसा वाटतो? पहिली गोष्ट म्हणजे आत्ता पत्रकारितेत वैचारिकता जवळजवळ नाहीच आहे. बरोबर आहे. आता जी पत्रकारिता आहे त्याचं खरं म्हणजे वर्णन पब्लिक रिलेशन ॲक्टिव्हिटी असं आहे. निरनिराळ्या राजकीय पुढाऱ्यांचं पब्लिक रिलेशन करणं आणि प्रामुख्याने आपल्या पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांचं पब्लिक रिलेशन करणं. बरोबर आहे. किंवा इतर राजकारण्यांचं सुद्धा. बरोबर. हेच मुख्य आता पत्रकारांचं काम राहिलं आणि त्याच्यामुळे ज्याला वैचारिकता म्हणतात ती जवळजवळ पूर्णपणे संपलेली. आता अगदी थोडी वर्तमानपत्र अशी आहेत. इंग्रजीमध्ये टेलिग्राफ आहे, थोड्याफार प्रमाणात इंडियन एक्सप्रेस आहे, हिंदू आहे. बरोबर. बाकी मराठीत तर जवळजवळ काही नाही आहे. याच्या पलीकडे ज्याला आपण एकूण पत्रकारिता म्हणतो त्याच्यामधली वैचारिकता गेलेली. याचं कारण काय झालंय आणि ते 70 ते 80च्या काळामध्ये का नव्हतं? आता हे सगळे लोक इंदिरा गांधीला डिक्टेटर वगैरे आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर म्हणतात. पण जेवढं स्वातंत्र्य मी तर पत्रकार थ्रूआउट जो आहे तो इंदिरा गांधीच्या काळात आहे. बरोबर. नेहरूंचा काळ मला बघायला मिळाला नाही, जरी नेहरूंच्या काळात मी विद्यार्थी होतो, पत्रकार नव्हतो. मी पत्रकारितेत आलो प्रामुख्याने आचार्य अत्र्यांच्या आशीर्वादाने. पहिला आशीर्वाद त्यांचा. ओके. त्याच्यानंतर गिरीलाल जैन म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक. बरोबर. आणि नंतर मग मी दिलीप पाडगावकरांच्या बरोबर काम करत असताना टाइम्स ऑफ इंडिया, महाराष्ट्र टाइम्समध्ये मला संपादकाची, तुला संपाची जबाबदारी आली. त्यावेळेला खरं म्हणजे मी इकॉनॉमिक टाइम्समध्ये होतो आणि माझी चांगली भरपूर वर्ष झाली होती इकॉनॉमिक टाइम्स. बरोबर. मला काही मराठी पत्रकारितेकडे येण्यात फारसा रस नव्हता. पण त्यावेळेचे इकॉनॉमिक टाइम्सचे संपादक मनोज श्रॉफ आणि टाइम्सचे संपादक दिलीप पाडगावकर यांनी मला आग्रह केला की तू ये इकडे. अच्छा. मग मी महाराष्ट्र टाइम्समध्ये आलो. पण तो काय कोणता आहे बघा ना. मी इकॉनॉमिक टाइम्स जॉईन केला 1972 साली. त्यावेळेला टेलिव्हिजन नव्हता, मोबाईल फोनचा प्रश्नच नव्हता. बरोबर. पॅनल डिस्कशन वगैरे भानगड नव्हती. 24/7 टेलिव्हिजन नव्हता. प्रायव्हेट टीव्ही चॅनलच नव्हते, प्रायव्हेट न्यूज चॅनल्स नव्हते. साधारणपणे 8 ते 10 तासच टेलिव्हिजन चालायचा. संबंध दिवसभर 24/7 असा नव्हताच. आता ह्या पार्श्वभूमीवरती प्रिंट मीडियाला खूप महत्त्व होतं. आणि प्रिंट मीडियाचं वैशिष्ट्य असं आहे की प्रिंट मीडियामध्ये वैचारिकतेला स्कोप असतो. अगदी. तो टीव्ही मीडियमला अजिबात नसतो. अगदी. टीव्ही मीडियममध्ये जी वैचारिकता असते ती पॅनल डिस्कशनच्या मार्फत येते. ती पॅनल डिस्कशनच्या मार्फत येणारी जी वैचारिकता आहे त्यात तुम्हाला एकेका विषयावरती 2 मिनिटं, 3 मिनिटं, 5 मिनिटं अशी बोलायला मिळतात. बरोबर. तुमचा मुद्दा पूर्ण व्हायच्या आतच तो अँकर म्हणतो पण तुम्हाला काय म्हणायचंय, तुम्हाला काय म्हणायचंय. बरोबर. त्याच्यामुळे त्यातनं ज्याला डिबेट म्हणतात, पॉलिमिक्स म्हणतात, डिस्कशन म्हणतात, ते काही ते पॅनलमधनं होत नाही. नाहीतर खरं वैचारिकतेसाठी उपयुक्त ते माध्यम होतं. अगदी. पण टीव्हीनी ते सगळंच गमावलंय. कारण टीव्हीचा मुख्य फोकस जो असतो तो एंटरटेनमेंट हा असतो. अगदी. त्यांना सारखं वाटतं की जो बघतोय आता दर्शक बोर होईल. अगदी. तर तो बोर व्हायच्या आत एखादा मुद्दा संपवायचा, एखादा विषय संपवायचा. बरोबर आहे. त्यामुळे टीव्हीवरती वैचारिकता शक्य नाही. ती प्रिंटमध्ये शक्य आहे. तुम्ही जो कालखंड म्हणता, ज्या कालखंडात तुम्ही इकॉनॉमिक टाइम्समधून महाराष्ट्र टाइम्समध्ये आलात, तो कालखंड वैचारिक संपादकांचा होता. सर्वत्र. तुम्ही येण्यापूर्वी तिथं गोविंद तळवलकर होते. गोविंद तळवलकर हे त्यांच्या वैचारिक भूमिका, त्यांचे वेगवेगळे अभ्यास, इतिहास, भारतीय लढ्यावरचा इतिहास, यामुळे ते
ते वर्तमानपत्र गाजत होतं. दुसऱ्या बाजूला माधव गडकरी होते लोकसत्तामध्ये, आणि माधव गडकरी जरी वैचारिकतेचा आव नाही आणला तरी एक लढवय्या पत्रकार, फिरणारा पत्रकार, चौफेर फिरणार, आणि दुसऱ्या वर्तमानपत्रात सुद्धा ही अशा तऱ्हेचे वातावरण होते. होते फार चांगले, अगदी नवशक्तीचे संपादक पोरा बेरे अतिशय उत्तम संपादक होते. बरोबर, वैचारिकतेच्या अगदी अगदी. त्याच्या अगोदर तर काय प्रभाकर पाध्ये, अगदी महाजनी, अगदी अगदी. सो सर, आपला जो वाचक होता हा या काळामध्ये, तो वैचारिक अभ्यासासाठी किंवा वैचारिक भूमिका घेण्यासाठी वर्तमानपत्राकडे जायचा, आज तो जात नाही. तो ही जी काही गरज किंवा हे जे काही प्रेशर, ते प्रेशर होतं का त्यावेळी? संपादक कसला नेमायला पाहिजे? आता काय झालंय, ज्याला आपण वाचक किंवा श्रोता म्हणतो, हो, तोही सवंग झालाय. अगदी खरं, अगदी. त्यांनाही आता चटपट चटपट पाहिजे. अगदी. इन्स्टंट मॅगी नूडल, इन्स्टंट कॉफीच्या प्रमाणे त्यांना आता इन्स्टंट पाहिजे बातमी. बरोबर. आणि म्हणून मग 15 मिनिटात 100 बातम्या, 20 मिनिटामध्ये 500 बातम्या, अशा टाईपचे कार्यक्रम टीव्हीवरती असतात. आणि वर्तमानपत्रामध्ये हल्ली मालक काय सांगतात, थोडक्यातल्या. अगदी खरं. सगळ्या मालकांची अपेक्षा काय असते की कोणी 300 शब्दाच्या वर केले. अगदी संपादकही आता अगदी छोटे 300 ते 400 शब्द, मुख्य आर्टिकल सुद्धा एक 500-600 शब्द त्याच्यावरती घ्याय, केवढाही मोठा विषय असला तर त्याच्यामध्ये संपवा, अशी पद्धत आल्यामुळे. आणि दुसरं सर आणखी एक झालं की तुमच्या वेळी एक वैचारिक धारणा असलेला, एक भूमिका असलेला संपादक येणं, ही ती वर्तमानपत्राची उंची वाढवायची. आज वर्तमानपत्राची उंची जाहिरातीमुळे वाढते का? कारण संपादक, बहुतेक संपादक रिपोर्टर बनलेले, रिपोर्टरचे संपादक झालेले आहेत. परिणामी काय होतं की त्यांचा कॉन्टॅक्ट राजकारण्याकडे, कारण सध्या जास्तीत जास्त पैसे देतात कोण? राजकारणी. तर त्यांना पकडणारे, त्यांच्याशी जवळीक असणारे, त्यांच्या अनुषंगाला लिहिणारे. मी रिपोर्टरच होतो, मी इकॉनॉमिक टाइम्सचा रिपोर्टर होतो, आणि रिपोर्टरचा मी संपादक. अगदी. त्याचा फायदा असा होता की आर्मचेअर एडिटरशिप होत नाही. अगदी. तुम्हाला प्रत्यक्ष लोकांमध्ये फिरता येतं, लोकांचा मूड कसा आहे, अगदी लोकांची विचार करण्याची पद्धत आणि त्यांची वैचारिक भूमिका काय आहे, बरोबर आहे, असं रिपोर्टर असताना तुम्हाला बघता येतं. पण ते रिपोर्टरला ती दृष्टी पाहिजे. अगदी. नाही तर काय सगळेच रिपोर्टर संपादक झाले असते, नाही होत. 70 ते 80 किंवा 70 ते पुढे काळामध्ये मी संपादक झालो. तो काळ इंदिरा गांधींचा होता, बरोबर, आणि पंडित जवाहरलाल नेहरूंचा वारसा अगदी अजूनही राजकारणात होता. त्यामुळे कोणत्याही गोष्टीकडे गांभीर्याने पाहिजे. धोरण असेल, परराष्ट्र धोरण असेल, बरोबर आहे. त्यानंतर त्यावेळेला जी भाषणं व्हायची, त्यात हिरेन मुखर्जी, भूपेश गुप्ता, SM जोशी, त्यानंतर बॅरिस्टर नाथपै, अशा सगळ्या लोकांची भाषणं होती. अगदी. म्हणजे समाजामध्ये पण तेवढे ताकदीचे लोक होते, नेते होते, आणि श्रोते किंवा दर्शक सुद्धा होते. अगदी. म्हणजे ही भाषणं ऐकायला जाणारे लाखोच्या संख्येनं लोक पण होते. ते आता वातावरण गेलंय. तर ते वातावरण जाण्याचं एक कारण सत्ता, आणि दुसरं कारण संपत्ती. बरोबर आहे. आता काय झालंय, कोणतीही वैचारिकता किंवा कोणती भूमिका, कोणतीही वैचारिक भूमिका ही सत्तेच्या दृष्टिकोनातनं बघितली जाते. म्हणजे या लेखनाचा, या भूमिकेचा, या मांडणीचा कोणाला सत्ता प्राप्त करण्यासाठी फायदा होऊ शकेल याचा विचार केला जातो. त्याच्यामुळे काय झालं, हल्ली पोस्ट न्यूज, पोस्ट ट्रूथ, फेक न्यूज, डिसइन्फॉर्मेशन, मिसइन्फॉर्मेशन याला पेव फुटलेला आहे. त्यामुळे हल्ली तर मुळी कोणती बातमी पाहिली की ती खरी आहे का असा प्रश्न पडतो. अगदी खरं, बरोबर. मी जेव्हा पत्रकारितेत आलो त्यावेळेला टाइम्स ऑफ इंडिया आली ना बातमी, खरी आहे. अगदी अगदी. महाराष्ट्र टाइम्सला आली ना, खरी आहे, बरोबर आहे. आता टीव्हीवरती आली तरी त्या बातमीला खरं मानलं जात नाही. बरोबर. दृश्य बघितलं तरी वाटतं की दृश्य डॉक्टर केलेलं आहे, बरोबर, दृश्य काहीतरी लबाडीने केलेलं आहे, बरोबर. त्यामुळे विश्वासार्हता जी आहे. पण सर, एका बाजूला वर्तमानपत्रांची विश्वासार्हता घसरत चाललेली आहे, अख्ख्या मीडियाची चालली, आणि दुसऱ्या बाजूला सोशल मीडिया जो खूप वेगानं बातमी देतो, वेगळे असे लोक येत आहेत, पण हा जो काही बॅलन्स राहिलेला नाही. हो, कसं आहे, सोशल मीडिया खूप फोफावलाय. हो, त्याची विश्वासार्हता मेनलाईन मीडियापेक्षा जास्त आहे, हे पण खरं आहे. हो, पण सोशल मीडियाचा फोकस आता त्या सोशल मीडिया चॅनलच्या वैचारिक भूमिकेशी निगडीत झालेला आहे. ओके, बरोबर. पत्रात तसं नव्हतं. आता मी असताना, तर तुम्हाला आठवत असेल एक वेळेला, मी असताना माझ्या विचाराच्या विरुद्ध विचार
असलेला लेख जर असेल, बरोबर, आणि तो जर गंभीरप्रमाणे मांडणी करणारा असेल तर मी छापत होतो. अगदी. किंवा टीव्हीच्या सुरुवातीच्या डिबेट्समध्ये हो, दोन्ही तिन्ही विचारचे लोक येऊ शकायचे. आता असं नाहीये. अगदी अगदी. सोशल मीडियावर कसं होतं, एका विशिष्ट लाईनचाच तो पर्टिक्युलर चॅनल, युट्यूब चॅनल होतं. अगदी खरं. त्यामुळे काय होतं की असं वर्तमानपत्र म्हटलं की असे अनेक विषय, बरोबर आहे, अनेक भूमिका. बरोबर. ही जी घसरण आहे ती एकूण समाजाची घसरण नाही का? आहे ना? कारण शेवटी प्रॉडक्ट जो पत्रकाराचा प्रॉडक्ट आहे तो या समाजातून आलेला आहे. त्याचबरोबर त्यामुळे समाज, वाचक म्हणून जर समाज असेल, आपले नेते काय दर्जाचे आहेत ते दिसतंय. लोकशाहीची काही कदर राहिलेली नाही, घटना माहीत नाही आहे, वाचन नाही आहे. केवळ त्यांची अपत्य किंवा त्या परिस्थितीतून आलेले लोक, सत्ता त्यांच्या हातात येते, ती सत्ता राबवत आहेत. ती सत्ता राबवताना एकूण एक मनुष्य म्हणून किंवा समाज म्हणून किंवा एक कारण सुद्धा मीडिया आहे. ओके. समाजाला सवंग बनवण्याचं काम सुद्धा मीडियाने केलेलं आहे. हो, समाजाची सवंगता वाढली आहे खरं आहे, बरोबर, पण त्यांना सवंग बनवण्याचं काम पण मीडियाने केलं आहे. आणि आता कसं आहे, जाहिराती हो, याला खूप महत्त्व आलं आहे. कारण जाहिरातीशिवाय उत्पन्न होत नाही. खरं, कोणत्याही वर्तमानपत्राचं व्यवहार खरं, हा केवळ विक्रीवर चालत नाही. बरोबर, किती लोक वाचतात त्याच्यावर चालत नाही. बरोबर, त्याला जाहिराती लागतात. अगदी. मग जाहिराती लागतात म्हटल्यानंतर नफ्याला सुद्धा जाहिराती लागतात, हो, चालायला पण जाहिराती लागतात. बरोबर, साहजिकच मालकांचा सगळा प्रयत्न जास्तीत जास्त जाहिराती मिळवण्याकडे असतो. बरोबर आहे. माझ्या काळामध्ये अशा पान फ्रंट पेज पूर्ण जाहिरात, आतली 3 जॅकेट असा प्रकार नव्हता. त्यावेळेला अजून एक होता, एक नियम होता प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो आणि इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्रीचा, की त्याच्यामध्ये पर्सेंटेज होतं. यू कॅनॉट गिव्ह मोर दॅन 40% or 30% ॲडव्हर्टिजमेंट. बरोबर. 30 किंवा 40 ही मर्यादा होती जाहिरातीला, त्याच्यावर जाऊन द्यायची नाही. आता गंमत अशी, ती जाहिरात सुद्धा त्या जाहिरात विभागाकडनं कोणी दिली आहे, कशी आहे, त्याचा हेतू काय, म्हणजे सभ्यता आहे की नाही, बरोबर, हे सगळं, किती पैसे, सगळं ठरलेलं एक नियमावली होती. आता अलीकडे एक जाहिरात संबंध महाराष्ट्रभर होर्डिंगवरती होती, एका मंत्र्याची होती, मुख्यमंत्र्याची, आणि त्यात कोणी ती जाहिरात दिली आहे त्याच्यावर खूप चर्चा झाली. खरं, काही नाहीच, काही करोड रुपयांची ना, काही शेकडो करोड रुपयाची. हो, आणि ते ऍक्च्युअली नियमात धरून नाही येतो, गुन्हा आहे. करेक्ट. कारण मिनिस्ट्रीचा नियम आहे हा, बरोबर आहे, की जाहिरात कोण देतोय हे पण दिलं पाहिजे. पण सर, मग एक वाचकांचं एक प्रेशर जो मी आधीच्या काळात बघत होतो, की गोविंद तळवलकर आले, त्यानंतर संपादक कोण होणार याची चर्चा समाजामध्ये चालली होती. त्यानंतर ते वर्तमानपत्र वाचक बंद करू शकत होते की नाही, आम्हाला हे आवडत, दुसरा पेपर घ्या, कॉम्प्युटर घ्या. आज जो समाज, तुम्ही याच्यावर खूप लिहिलं, म्हणजे मला वाटतं मराठीमध्ये तरी देशी भाषांमध्ये लिहिणारे तुम्ही पहिलेच संपादक असे आहात, ज्याने मध्यम वर्ग व एक उभरता मध्यम वर्ग तो कसा सुखासीन होत चाललेला आहे, जास्त हे तेव्हा तुम्ही लिहिलेलं आहे. ज्यावेळेला हे हल्ली म्युच्युअल फंड वगैरे काही बंद, अगदी त्याला टीव्ही नव्हता, मोबाईल फोन तर नव्हतेच, अगदी, आणि इंग्लिश मिडियमला जाण्याची एवढी प्रथा नव्हती. त्यानंतर प्रत्येक मुलाला अमेरिकेत जायचं असेल, ते आई वडिलांनाही वाटतं की आपल्या मुलांनी अमेरिकेत जावं. हे पण एवढ्या प्रमाणात वाढलेलं नव्हतं, जरी होतं, बरोबर, थोडं होतं, पण एवढं नव्हतं. हो. सो हा मध्यम वर्गच आज हे सगळं जे काही एक वैचारिक जे काही बांधणी आहे माध्यमांची, ती नष्ट करायला त्याला पण काही प्रमाणात जबाबदारी. किंबहुना मला जर विचारशील तर असं आपण म्हणतो की नाही, भांडवलदार वर्गाची सत्ता आहे, बरोबर, जमीनदार वर्ग प्रभावी आहे, हो, किंवा मल्टीनॅशनल आंतरराष्ट्रीय भांडवलदार प्रभावी आहे, बरोबर, हे सगळं आहेच, बरोबर. मग कम्युनिस्टांचं म्हणणं काय की कामगार वर्गाची सत्ता आली पाहिजे, ते आता फारच दूर गेलंय. परंतु आत्ता जर विचारशील तर यांच्या बरोबर मध्यम वर्गाची सत्ता आहे. अगदी. म्हणजे हा जो वर्ग आहे ज्याला आपण रुलिंग क्लास म्हणतो, अगदी सत्ताधारी वर्ग म्हणतो, तो सत्ताधारी वर्ग त्याची सत्ता या मध्यम वर्गाच्या सहकार्याशिवाय नव्हे, मदतीशिवाय आणि प्रत्यक्ष पार्टिसिपेशन शक्य नाहीये. अगदी. त्यामुळे मध्यम वर्ग आता हा सत्ताधारी झालेला आहे. आणि सर, तोच धागा जर पुढे घेऊन जायचा तर मोदी शहा सत्तेवर यायला, सत्तेवर राहायला तो वर्ग कारणीभूत आहे. त्याच्यामुळे तो लक्षात येईल की जो सुशिक्षित वर्ग आहे, बरोबर, प्राध्यापक असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, सर्जन असतील, आर्किटेक्ट असतील, अकाउंटंट असतील, बरोबर, एवढंच काय, अशा म्हणजे ज्युडिशरीतले लोक असतील, ब्युरोक्रेसीतले लोक असतील, अगदी, हे सगळे लोक सध्या हिंदुत्वाच्या आणि मोदीच्या मागे गेलेले. हरकत नाही, ज्याला त्याला त्याचा विचार असू शकतो, परंतु
त्यांना जर विचारलं कारण सांगा, हो कारण सांगा तर सांगता येत नाही. त्यांना जर विचारलं की हिंदू राष्ट्राची अर्थव्यवस्थाची भूमिका काय, बेकारी हिंदू राष्ट्र झाल्यावर कसे नसतो, परराष्ट्र धोरण काय, परराष्ट्र धोरण काय, अमेरिकेबरोबर आर्थिक संबंध कसे असावेत, काही याच्याबद्दल त्यांच्याकडे काय नाही, आम्हाला मोदी पाहिजे बस. हो सर, मग हा जो काही मध्यमवर्गीय आहे ज्याने खूप पैसा केलेला आहे, तो आता मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन फिरतो, याचा हे जे काही चाललंय सध्या बीजेपीची राजवट, त्यांना लोकशाही पद्धत त्यांच्या पद्धतीनं पाहिजे, वर्तमानपत्राला स्वातंत्र्य असावं की नाही ते ठरवत आहेत, घटना लोकशाही याचं काही स्वातंत्र्य वगैरे भानगडी नकोच आहेत. हो, त्यांना लोकशाही आणि हुकुमशाहीमध्ये फरकही कळत नाही. आम्हाला चालेल, हो अगदी असं वाटतं, स्वागत पण करतील ते, बरोबर आहे. आपल्या देशात आता आर्मीचं राज्य येऊ शकत नाही कारण गरज नाही, मोदीच आहे अगदी. परंतु जर त्यांना विचारलं हो तर ते म्हणतील ना शिस्त पाहिजे समाजाला, अगदी अशा टाईपचे वाक्य. पण मग आणीबाणाला विरोध करून त्यांचा विरोध नव्हता खरं म्हणजे, हो त्यांचा विरोध होता तो इंदिरा गांधींना विरोध, आणीबाणी नव्हता. आता आणीबाणी चालू आहे ना देशात, बरोबर आहे. मोदींच्या राज्यात अघोषित आणीबाणी चालू आहे. हो, आणीबाणी म्हणजे काय, वर्तमानपत्रांवरती बंधनं. आता वर्तमानपत्र कुठे स्वातंत्र्य आहे, आणि आपल्याकडे उमर खलीद सारखे लोक 5-5 वर्ष तुरुंगात विदाऊट चार्ज आहेत, 2 लाख लोक विदाऊट चार्ज आहेत तुरुंगामध्ये, ही आणीबाणीच आहे. बरोबर. त्यावेळेला मिसाचं नाव होतं, पोटाचं नंतर नाव होतं, आता कित्येक लोक अटकेत आहेत. बरोबर आहे. त्यामुळे ही आणीबाणीच आहे. तर मला असं वाटतं की वर्तमानपत्राचा विचार करताना एकूण राजकीय आपली जी धारणा आहे, राजकीय ढाचा आहे, त्याचा विचार होण्याची गरज आहे. पत्रकारितेचं मुख्य काम समाजाला सतत चांगल्या दृष्टिकोनातून प्रेरित करायचं. आपल्याला तर उत्तम वारसा आहे, स्वातंत्र्य चळवळीचा अगदी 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 अगदी. आणि त्यावेळी मी काही संदर्भ या नेपाळमध्ये जे काही झालं त्या संदर्भात शोधत होतो, त्यावेळेच्या अनेक ते मोठे पत्रकार होते, अनेक संपादक होते, त्यांनी लिहिलेलं आहे वर्तमानपत्राचं मुख्य काम सरकारला विरोध आणि विरोध असं 3 वेळा, असं त्यांना याच्यावर आणणे, टाळ्यावर आणणे हेच वर्तमानपत्राचं काम. अगदी. आणि जगभर आहे अगदी, नाही इथे नाही आणि हळूहळू. पण सर आपल्या वर्तमानपत्रामध्ये आता एवढा पैसा जर मध्यमवर्गाकडे आहे तर वर्तमानपत्राच्या किमती 5 रुपये, 6 रुपये आणि 8 रुपये याच्यावरतीच जात नाहीत. माझा एक पत्रकार मित्र जो पाकिस्तानमध्ये काम करतो सांगत होता की तुम्ही काय, तुमचे काय वर्तमानपत्र, तुम्ही स्वातंत्र्य मिळणार कसं, तुम्ही जाहिरातीवर चालता, आमच्याकडे 50 रुपये, 35 रुपये तो जे काम करतो किंमत 35 रुपये आहे. सो आपण पाकिस्तानला दोष किती देऊ दे, त्यांचे वर्तमानपत्र 35-40. आता तुम्ही विचारा, पाकिस्तानमध्ये एवढं वृत्तपत्र स्वातंत्र्य तेवढं पण आपल्या देशात एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक बोलतायत तिकडे, खरं आहे. सो हे जे काही परिवर्तन भारतामध्ये चाललं आहे किंवा हे जे काही विचारसरणी, एक दबाव आणि लोकांची अनास्था, हे किती पुढं जाणार आहे? अजून काही काळ तरी राहणार. ओके, अजून काही काळी अनास्था राहणार, ज्या वेळेला अगदीच जीवनावरती परिणाम होईल, जीवन अशक्य व्हायला लागेल. आता हळूहळू सुरू झालंय. बेकारी प्रचंड आहे, महागाई प्रचंड आहे, त्याच्यामुळे हळूहळू ती अस्वस्थता यायला लागली. त्या अस्वस्थतेला असंतोष येईल, पण त्या असंतोषात नाराजक येईल का लोकशाही प्रवृत्ती येतील आता सांगता येणार नाही. या मध्यम वर्गाला तरी असंतोष किंवा अराजकीय प्रवृत्ती काय नाही, त्यांना त्यांचं जीवन शक्यतो चांगलं चालावं असं त्यांची इच्छा आहे, आणि थोडेफार कष्ट झाले तरी त्यांना. पण सर मग ह्या अशा तऱ्हेची माध्यम, वृत्तपत्र, त्यांची पत किंवा त्यांची विश्वासार्हता कमी नाही का होणार? कमी झालीच आहे ना, कमी होणार नाही का काय? बरोबर, कमीच झालेली आहे माध्यमांची. सो ही जी वर्तमानपत्र जादा खपाची म्हणून दावा करतात, खपावरती विश्वासार्हता मोजली जात नाही. केसरीचा खप किती होता? महाराष्ट्र एवढा होता, लोकसत्ता एवढा होता. खरंय. केसरीचा खप काहीच नव्हता. अगदी. पण त्याची विश्वासार्हता 100% होती. इतकी की स्वतःची भीती वाटायची. अगदी खरं. इतका कमी खप असताना. अगदी. खपावरती विश्वासार्हता ठरत. ओके. खपावरती जाहिरातीचा दर ठरतो. ओके. सर पण मग एका बाजूला मध्यम वर्गांचं अशा तऱ्हेचं लांगुल चालन सरकारबद्दल, पण दुसऱ्या बाजूला वैचारिक त्यांचं लांगुल चालन करतं. 5वा आयोग, 6वा आयोग, वेतन आयोग, ओके, आता 8वा येणार आहे, 7वा झाला. बरोबर आहे. हे सगळं काय आहे? लांगुल चालन आहे मध्यम वर्गाचं. आपल्या देशातल्या सरकारच्या वरती अवलंबून असलेल्या नोकऱ्यांची संख्या काही कोटींमध्ये आहे. बरोबर आहे. म्हणजे काही कोटी कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहेत. त्यांचं लांगुल चालन केलं की मतही मिळतात
बरोबर. आणि स्टॅबिलिटी त्यांना पाहिजे ती स्टॅबिलिटी मिळते, समाजाला मिळत नाही. पण सर मग याला राजकीय परिवर्तन जर आपण विचार करायचा झाला तर तो तुम्हाला दृष्टिक्षेपात दिसतो का? नाही, दिसत नाही ना. आता तर राजकीय परिवर्तन दिसत नाही. आता फक्त आपण अधिक ऱ्हास होणार, तो वेगाने होणार का, किती वेगाने होणार, कमी वेगाने होणार, आणि अराजक, एवढाच पुरता विचार आहे. बरोबर आहे. अराजकाच्या पलीकडे मला फारसं काही दिसत नाही. पण मग समाजाला दिशा देणारं काय घडतंय बारीक लेवलवरती, प्रादेशिक लेवलवरती काही घडत नाहीये. ओके. परंतु छोट्या पातळीवरती निरनिराळ्या एनजीओ असतील, छोटे कार्य करणारे लोक असतील, पण ते देशाला मार्गदर्शन नाही करू शकत. त्यांचा प्रयत्न छोटे असतात, ते उपयुक्त असतात. पण मला विचारशील तर आता देशव्यापी परिणाम करू शकणारी एकही संस्था, एकही चळवळ आज देशात नाही. पण सर मग याला आणखी त्यातल्या त्यात फक्त आशा एकच आहे, म्हणजे राहुल गांधींचं नेतृत्व. आम्ही तेच विचारत होतो. पण मग एका बाजूला संपूर्ण देश एक ऱ्हास चाललेला आहे, वैचारिक ऱ्हास, दुसऱ्या बाजूला राजकीय तुम्हाला असा विश्वास दिसतो का? फारसं दिसत नाही. राहुल गांधीचं नेतृत्व त्यातल्या त्यात आशादायी आणि विश्वासदायी आहे, बाकी नाही. मी हल्ली सुब्रमण्यम स्वामीने एक स्टेटमेंट केलेला वाचला. ते म्हणतात की मोदी सत्तेवरून जर गेले ना 15 वर्षात त्यांना लोक विसरून जातील. पण तसं तो म्हणतो की तसं राहुल गांधी बद्दल होणार नाही. राहुल गांधी 15 वर्षांनंतरही अस्तित्वात असतील. मला त्या सुब्रमण्यम स्वामींच्या बंधात पडण्यात अर्थ नाही, कारण ते केव्हा काय विधान करतील, भूमिका घेतील, बरोबर आहे, हे काही सांगता येत नाही. पण तुम्हाला राहुल गांधी किंवा काँग्रेसमध्ये असा विश्वास दिसतोय ते तग धरून राहू शकतात? राहुल गांधी का असं दिसतं? कारण अजूनही त्यांच्याबद्दल ना एक मध्यम वर्गाला त्यांच्याबद्दल त्यांनी त्यांचा धडाका चालवला आहे. पक्षातले किती बरोबर येतात लोक, अगदी काही संबंध नाही. आपल्याला जी भूमिका पटलेली आहे बरोबर सांगणे. ओके. पण सर हे जे काही आता पहा, गोव्यामध्ये 7 लोक बीजेपी मध्ये गेले, त्याच्या आधी 4 लोक गेले, म्हणजे संपूर्ण आज 2 की 3 लोक 3च गोष्टींवरती जातात. हो, पैसे, दहशत आणि ब्लॅकमेल महत्वाचा मुद्दा आहे. 3 गोष्टींचा वापर करून मोदी त्यांना घेतो. हो, त्याच्यासाठी त्याच्याकडे असलेले जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, हो, म्हणजे त्यात ईडी आहे, सीबीआय आहे, इन्कम टॅक्स आहे, म्हणजे सगळ्या इन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर्स तो वापरतो. अगदी. आणि ह्या काँग्रेसच्या लोकांना किंवा अन्य पार्टीच्या लोकांना भाजपमध्ये येतो. त्याला बेस, सत्तेचा बेस वाढवायचा आहे, विश्वासार्हतेचा बेस नाहीये. पण मग आता पुढे जायचं कसं? कारण हे सगळं शेवटी राहुल गांधी एकटा चळवळ चालवू शकत नाही, क्रांती करू शकत नाही, कारण बरोबर कोणच नाही. वेगळाच मुद्दा आहे. पण राहुल गांधींना फ्रस्ट्रेशन येत नाही का? कारण बरोबर कोणच नाहीये. तेच त्यांचं मोठेपण आहे. हो, आणखी कोणी असेल तर पळून गेलं असतं, कारण बरोबर कोण नाही आज असलेला माणूस त्या एका व्यक्तीवरती चालला. अगदी गेले 11 वर्ष राहुल गांधींना टार्गेट करून सगळी टीका चालली, सगळं राजकारण मोदीला धरून नाही चाललंय, राहुल चालले. आणि अशा वेळी जे काही त्यांच्या भारत जोडो यात्रा, यावेळी काही एनजीओ तयार झाल्या होत्या, काही वैचारिक आधार तुम्ही जो म्हणता ना, तोच आहे. ओके. लोकजागृती आता तयार होते. ती लोकजागृती किती प्रमाणात वर जाईल याच्यावरती पुढे काही हे अवलंबून. आणि राहुल गांधींचे हे जे काही काम चाललंय हे तुम्ही म्हणताय, पण वर्तमानपत्रांना किंवा माध्यमांना ते दिसतंय का? माध्यमात दिसत नाही. माध्यमात त्यांना परवानगीच नाही दाखवायची. आता एवढी मोठी यात्रा झाली, मी गेलो होतो राहुल गांधीच्या, कुठे काय वर्तमानपत्रांनी दाखवलंय? बिहार दाखवलं नाही आता त्यांनी. बिहारमध्ये तर राहुल गांधींना लक्षावधी लोक रस्त्यावर उतरून पाठिंबा येतात. ओके. मीडिया दाखवतच नाही. ओके. पण मीडियावरती बंधन आहे मोदींचं. पण तुम्हाला म्हणताय की बिहारमध्ये बदल होईल? त्याला जाणीवाणी म्हणतात. बदल होईल बिहारमध्ये? ते काही सांगतात नाही, कारण इलेक्शन कमिशन हातात घेतलंय मोदींनी. ओके. मोदी हल्ली निवडणुका लोकांच्या मदतीने नाही करत, इलेक्शन कमिशनच्या मदतीने करतो. ओके. त्यामुळे इलेक्शन कमिशन हे जोपर्यंत मोदींच्या हातात आहे पूर्णपणे, तोपर्यंत खऱ्या निवडणुका, खरे निकाल आपल्याला होताना दिसणार. सर, आम्ही असं नेहमी म्हणतो, ज्यांनी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे, की एक वाचक दबाव हा माध्यमांवर, विशेषतः वर्तमानपत्रांवर असायला पाहिजे, की संपादक जर आपली भूमिका बदलत असेल, नेभलटगिरी करत असेल, तर त्याच्यावर एक वचक राहावं, पेपर बंद करावा लोकांनी. हे होताना दिसत नाही. हे काय आहे? म्हणजे जाहीर तुम्ही म्हणता ते 5-5 पानं जॅकेट देणं. आणि आता काय अधिकृतपणे लोक बोलतात, तो पेपर विकत घे, कारण त्यातनं रद्दीचे पैसे जास्त येतात. मुंबईमध्ये तुम्ही म्हणता खरं, एक पेपरवर 3 पेपर फुकट. तो 8 पानाचा आहे, 16 पानाचा आहे, 22 पानाचा आहे, 24 पानाचा आहे. हो. तो हा पेपर घे, तो 36 पानाचा आहे, 32 पानाचा आहे. जास्त जाहिरात येत, पण रद्दीची किंमत जास्त येते. ते खरं आहे.
पण पेपरच एकूण रद्दी झालाय तो भाग वेगळा. बरोबर आहे. सो मग आपण जेव्हा ह्या सगळ्या परिस्थितीचं अवलोकन करतो, एका बाजूला विचारवंत लेखक, संपादक, वर्तमानपत्र, प्रसारमाध्यमं, त्यांचे मालक, वाचक, अशा तऱ्हेनं अत्यंत घसरण चालू असलेला मध्यमवर्ग, आपल्या देशाला भवितव्य आहे. ती बिरबलाच्या गोष्टीसारखं आहे. हो, बिरबल बादशाह लिहून देतो एका चिठ्ठीवर, हो, हेही दिवस जातील. अरे वा, असं बिरबल लिहून देतो. हो. तर बादशाह म्हणतो की पण आता तर मी विजयी आहे. हो. आणि माझं साम्राज्य आहे. हो. आणि तू हेही दिवस जातील असं म्हणतोस. तो म्हणतो त्यावेळेला पण मी हेच म्हणेन, हे दिवस जातील. सो ही सर केवळ एक आशा आहे आणि एक विश्वास नाही. इतिहासाचा क्रम आहे ना. इतिहास जास्त काळ त्या प्रवृत्ती टॉलरेट करू शकत नाही. हिटलरचं नाव पण कोणी जर्मनीत घेत नाही. अगदी. निक्सनचं नाव घेत नाही झाले अमेरिकेत. अगदी. ट्रम्पचं काय अजून 2 वर्षांनी जाईल, 2.5 वर्ष. अगदी. पण ती एक वैचारिक जी काही एक भावना, वैचारिक एक भूमिका, एक धारणा निर्माण होण्यासाठी समाजामध्ये काहीतरी अशा ऍक्टिव्हिटीज मीडियाचं काम आहे. आता सोशल मीडिया काही प्रमाणात करते, एवढंच आपल्याला म्हणतो. बरोबर आहे. सर तुम्ही पत्रकारितेतून राजकारणामध्ये गेलात, ही प्रोसेस कशी आहे? नाही, माझ्या मते पत्रकारितेतून राजकारणात गेलं. मी राजकारणातच कायम होतो. ओके. मी राजकारणाची पत्रकारिता करतो. ओके. सो ही राजकीय पत्रकारितेची दिशा हीच आहे का? म्हणजे आपल्याला जर काही परिवर्तन करायचं असेल, कारण मी पण एकदा इलेक्शन लढवलेले आहे. तुम्ही पण राजकीय पत्रकारिताच करता, अगदी राजकारणातच आहात. अगदी. पत्रकारिता हो, हे इन्स्ट्रुमेंट आहे, एक माध्यम आहे. बरोबर. कशाचं माध्यम आहे? राजकारणाचं माध्यम आहे, समाजकारणाचं माध्यम आहे, संस्कृतीकरणाचं. सो आपली जी काही लोकशाही किंवा स्वातंत्र्य लढ्यातून आलेली पत्रकारिता किंवा ही अशा तऱ्हेची पत्रकारितेतील धारणा, ही पत्रकारिता अजूनही चालू आहे असं तुम्ही म्हणता? चालू असायला पाहिजे. अगदी. तोच फक्त पत्रकारिता आजच्या आपल्या चर्चेचा निचोड आहे. अगदी. केतकर साहेबांबरोबर जेव्हा चर्चा करायला बसतो किंवा त्यांचं ते काय बोलतात ते आपण ऐकतो, त्यावेळी एक आतमधून एक ऊर्जा प्राप्त होते. म्हणजे केतकर साहेब जेव्हा आले ना, तेव्हाच मी म्हटलं की केतकर साहेब तुमच्यामुळे एक ऊर्जा येते. ही ऊर्जा त्यांच्यावर प्रत्यक्ष काम करताना आम्हाला सतत दिसत होती आणि सतत मिळत होती. मी माधव गडकरी किंवा केतकर साहेबांवर काम करताना एक वर्तमानपत्र किंवा त्यांचं कार्यालय एक चळवळीचा भाग होता. लोक येऊन भेटत होते, नवीन उपक्रम येत होते, चळवळी होत होत्या आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून या चळवळी होत होत्या. आज ती चळवळ राहिली का? मध्यमवर्ग असा का वागतोय? या मध्यमवर्गाला पुढं काहीतरी उपरती होऊन त्याच्यामध्ये बदल त्याला करावासा वाटेल का? देशामध्ये बदल करावासा वाटेल का? असे अनेक प्रश्न आहेत. आणि मी माझ्या मनातील जे काही प्रश्न आहेत ते केतकर साहेबांना विचारलेले आहेत आणि त्यांनी छान उत्तरं दिली आहेत. मला वाटतं एक आशावाद याच्यातून बदल होत राहणार आहे. हे जे काही वाक्य आहे त्या वाक्यानं आपण ही मुलाखत संपूया. केतकर साहेब, तुम्ही गोव्यात आलात आणि छान मला मुलाखत दिली. वेळात वेळ काढून पाहतोय ते अतिशय उत्तम चालतं. थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद.